करंजा येथील पाड्यांमध्ये पाणी पुरवठ्याची समस्या नागरिकांना भेडसावत होती. या संदर्भात ग्रामस्थांनी आमदार महेश बालदी यांच्याकडे ही समस्या मांडली असून महेश बालदी यांनी भाजप जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सिडकोकडे पाठपुरावा केला. या पाठपुराव्याला यश आले असून शनिवारी स्वज्वल धारा या जलवाहिनीचे उद्घाटन भाजप जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वजल या जलवाहिनीचे उद्घाटन झाल्याने करंजा कासवले पाड्यातील पाण्याची समस्या मिटणार असून येथील नागरिकांना दररोज मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. त्याबद्दल ग्रामस्थांनी आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला तालुका अध्यक्ष रवी भोईर, उरण शहर अध्यक्ष कौशिक शहा, उरणच्या नगराध्यक्ष सायली म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस अविनाश कोळी, चांजे जिल्हा परिषद सदस्य रीना गरत, सरपंच जितेंद्र गरत, राजेश नाखवा यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.